मंडळी आज आलोय लाईव्ह आपल्यासाठी स्पेशल. चला तर मग सेटअप झालेला आहे. तर बघूया आता कोण कोण लाईव्ह येत आहेत. नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्व? मजेत ना? जस्ट सुरुवात केली लाईव्हसाठी. आज कोणतंही नमन आपण दाखवणार नाही आहोत इकडे. कोणता शक्ती तुला कोणता कार्यक्रम नाही आहे. आज मी आपल्याशी थोडंसं चर्चा करणार आहोत, थोडंसं बोलणार आहे. कोकणकर सूरज, नमस्कार साहेब, कशा आहात? मी कोकणकर अनिल दादा. दादा काय विषय आहे? विषय असा आहे की तब्येत कशी आहे? तब्येत ठीक आहे, आवाजावरून तुम्ही ओळखू शकता. विषय असा आहे की आपले जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी मागच्या आपल्या कॉन्टेस्टमध्ये एक भाग घेतला होता. त्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की कोकणाच्या परंपरा आणि सांस्कृतिक लोककलेबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा. तर त्याबद्दल आपल्या रसिक प्रेक्षकांनी खूप छान कमेंट्स, खूप छान लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यातले खूप असे प्रेक्षक आहेत, त्यांची नावं नाही घेणार मी, पण जे काय लिहिलं आहे ते आपल्याला वाचून दाखवणार आहे. आपले 178 समथिंग काहीतरी रिस्पॉन्स आले होते. तर त्याबद्दल खूप छान पद्धतीने अनेक रसिक प्रेक्षकांनी लिहिले आहेत आणि खूप छान पद्धतीने एक रिस्पॉन्स आलेला आहे आपल्याला. प्रथमच काहीतरी करून दाखवलं आपण आणि त्याचे विजेते ठरले आहेत. काय नाव होतं आपल्या भाऊचं त्या, राकेश सुकम. त्यांना सुद्धा आपण टी शर्ट देत आहोत. आपल्याकडे आलेली आहे ती, थोड्याच दिवसांना त्यांना भेटून ती देणार आहोत. तर हा विषय आहे की खूप लोकांनी काही छान लिहिलं आहे तर काही निगेटिव्ह सुद्धा लिहिलं आहे, पण शिकण्यासारखं खूप आहे त्यामधून की आपल्या लोककलेबद्दल, आपली लोककला कशी आहे, काय आहे, काय विषय आहे त्यामध्ये. शक्तितुरा असेल, नमन असेल, भारूड असेल, भजन असेल किंवा कोकण म्हटलं की काय असतं, कोकण म्हणजे काय. तर चला तर मग सुरुवात करत आहोत. खूप आहेत कमेंट्स, पण त्यातले काही मोजक्याच आहेत ज्या रँडमली आपण बोलणार आहोत त्याबद्दल. कोकणची लोककला वाडवडिलांनी जोपासलेली कला नवीन पिढीने पुढे चालू ठेवली पाहिजे. बरोबर, ठेवायलाच हवं. आपण आपला वारसा आपण जपायलाच हवा. पुढे पुढे एक आहे, मी कोकण नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल. कोकणची लोककला म्हणजे आपला जीव आहे. नक्कीच दादा, हा व्हिडिओ आपण यूट्यूबला आहोत आता लाईव्ह, तर मी कुठे शेअर करू शकत नाही. तर आपण आपल्या ग्रुप्सला शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. कारण मी आता जसं 15 ते 20 मिनटं लाईव्ह असेल, तर कारण जॉब असतो आणि त्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही. आणि आता असंख्य नमन कार्यक्रम, शक्ती कार्यक्रमसुद्धा आहेत. चला तर हा एक विषय मी मागेच घेणार होतो, पण थोडी तब्येत बरी नसल्या कारणाने आज थोडासा रिस्पॉन्स छान वाटत आहे, म्हणून आपल्यासमोर आज वाचून दाखवणार आहे. कोणाचं नाव नाही घेणार मी याच्यामध्ये, पण जे काही लिहिलं प्रत्येकाला माहिती आहे आपण काय लिहिलं आहे, काय रिस्पॉन्स दिला आहे. तर पाहूया नेक्स्ट. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीत अनेक कलाकारांचा विकास झाला. त्यामधील नमन, शक्तितुरा, भारूड, डफरावरील पोवाडे एवढं सगळं आहे. कोकणातील विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातील नमन खेले या लोककलेतील प्रसिद्धी जगभर पसरली आहे. नमन लोककला शासनाच्या कोणत्याही पाठबळ नसताना आपले लोककला, कोकणी लोककला लोक जोपासत आहेत आणि अजूनही पुढची पिढीने ती जोपासली जाईल अशी आमची इच्छा आहे. असं एका दादाने आपलं लिहिलेलं आहे. खूप छान पद्धतीने लिहिलं आहे, खूप छान आहे. तुम्ही खूप मेहनत घेत आहात कोकणच्या कलाकारांना पुढे आणण्यासाठी. नक्कीच आपण सुद्धा घेत आहात. मी तर छोटासा प्रयत्न करत आहे, पण खूप छान रिस्पॉन्स आलेत. तर ते म्हटलं चला आपल्यापर्यंत पोचवूया. दुसरं असं आहे की थोडक्यात बोलायचं झालं तर आपल्या सर्वच यूट्यूबर्स यांचे अभिनंदन. तुम्ही ही जी परंपरा जपत आहात ही मोठी गोष्ट आहे आणि मला खूपच अभिमान आहे.
मी कोकणात जन्म घेतलाय. वा, खूप छान. मी थोडक्यात लिहायला सांगितलं होतं, पण असं काही लिहिलं सर्वांनी की मन भरून येतंय. कोकणातील परंपरा म्हणजेच आपल्या वाडवडिलांनी जोपासलेल्या गोष्टी, कोकणातील शिमगा, तसेच अनेक असे उत्सव पूर्वीपासून चालत आलेले आहेत. आणि कोकणातील लोककला बद्दल बोलायचं तितकं कमीच आहे. खूप छान. ओके. कोकण म्हणजे जणू स्वर्गच. आणि आपल्या पूर्वजांपासून जपत आलेली परंपरा आणि लोककला आपल्या पुढीलच्या पिढीने जतन करून करणे आवश्यक आहे. ही पिढी पुढील पिढीसाठी आपल्या लोककले जपल्या पाहिजेत. बरोबर आहे. असे असंख्य रिस्पॉन्स आहेत. खूप छान वाटतंय. नमस्कार आमटे साहेब, एकदम झकास. खूप छान. सर्वांपर्यंत पोचवा व्हिडिओ. आपल्या ग्रुप्सला लिंक शेअर करा. 18 ते 19 आपली मंडळी आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. यो भाऊ, आता भेटू 12ला. आता भेटू 12ला नक्की. आपला नाटकाचा सुद्धा प्रयोग आहे. नाटक सुद्धा आपलं लागलेलं आहे सर्व रसिक प्रेक्षक, आणि त्या सुद्धा आपल्या नाटकाला सर्वांनी यायचं आहे 12 फेब्रुवारी 2025 रोजी, ठीक रात्री 8 वाजता. कोकणाच्या परंपरा आणि संस्कृती, लोककलेबद्दल बोलू तितकंच कमी आहे. आपली कला, नमन, शक्तितुरा, डबलबारीचा जगात भारी आहे. आणि आपला शिमगा उत्सव, गणेश उत्सव तर त्याला थोडंच नाही. अशी एका आपल्या मित्राने, आपल्या भावाने लिहिलं आहे कोकणाबद्दल, आपल्या कलेबद्दल, आपल्या परंपरेबद्दल. पुढे एखाद्याने एवढं खूप छान लिहिलंय की मोठं आहे, वाचूया. आहात ना तयार? चला, लॅपटॉप घेऊन आहे कारण इकडे सर्व रिस्पॉन्स आहेत, पाहू शकता. तर हे रिस्पॉन्स मी जस्ट वाचत आहे. ॲक्च्युली लॅपटॉपमध्येच लाईव्ह करणार होतो, पण ते थोडा स्ट्रीमिंगचा इश्यू होता, नेटवर्कचा थोडा इश्यू आहे. पण बोला चला आज येऊयाच. कोकणात झालेला जन्म हे पूर्वजन्माचे पुण्य संचित, जिवंतपणी अनुभवायला मिळालेला स्वर्ग. आणि अशाच कोकणातील परंपरा आणि संस्कृती म्हणजेच त्या स्वर्गातील दोन मौल्यवान रत्न. आणि या कलेचा सेवक होण्याची संधी, या जन्म मिळालेली हे माझे अवभाग्य. नमन. जाकरी नृत्य, भजन या कलामध्ये मी स्वतः गायकी करतो. एक वेगळी अनुभूती मिळते जेव्हा ही कला सादर करतो. जबाबदारीमुळे कितीही या कलेपासून दूर राहायचं ठरवलं तरीही नाही राहता येत. जेव्हा कुठे नमनाच्या मृदुंगाची थाप ऐकायला येते किंवा नाचाच्या ढोलकीचा आवाज ऐकायला येतो, तेव्हा पावले आपोआपच तिकडे वळली जातात. हीच तर आहे खरी ताकद या कलेची. इतर वेळी आपण देवाकडे जातो, परंतु शिमग्याला मात्र देव आपल्या घरी येतो. त्याचमुळे त्यामुळे शिमगा ही एक वेगळीच अनुभूती देणारा कोकणातील कोकणकरांचा सण आहे, असं एका दादाने लिहिलंय. खूप छान लिहिलंय, खूप आवडलं मला ते सुद्धा, आणि तुम्हाला सुद्धा आवडेलच हे. आणि असे असंख्य रिस्पॉन्स आहेत खूप छान पद्धतीने. आपण सुद्धा जे आता पाहत असाल त्यांनी सुद्धा हा रिस्पॉन्स दिला असेल, आणि ते सुद्धा खूप वाटत असेल त्यांनाही खूप छान आपण लिहिलं आहे. नवीन एक प्रयोग आपण नक्कीच लवकरच घेऊन येत आहोत. कोकण म्हणजे जणू स्वर्गसुखच आहे. माझ्याकडे शब्दच कमी पडतील असं आपलं सर्वांचंच कोकण रमणीय आहे. हेवा वाटेल असे हे आपले कोकण आहे. धन्यवाद. मी युट्यूबर्स वैभव कोकणकर. चला, एक नाव स्वतः स्टँड लिहिलंय, कारण मी सर्वांची नावं कट केली आहेत. तर आपलेच कोकणातील एक युट्यूबर्स आहेत वैभव कोकणकर, तर त्यांनी हे लिहिलेलं आहे. अजून एक आहे, खूप छान मोठ्या पद्धतीने लिहिलंय, आता वाचूया. कारण असे मोठे मोठे जे पॅरेग्राफ आहेत ते वाचायला खूप आवडतं आपल्याला. कोणी यातलं गुगलमधून कोणी कॉपी पेस्ट केलं नसेलच, कारण जे आहे कोकणकर आपल्या मनातून जे काही व्यक्त करतात ते शिमग्याबद्दल लिहिलं आहे, आपल्या कोकणी संस्कृती परंपरा जपण्याबद्दल लिहिलेलं आहे. चला तर मग आपण शिमग्याबद्दल एक भावाने खूप छान पद्धतीने एक मोठं असं लिहिलेलं आहे, दाखवू शकतो मी. कोकणातील सांस्कृतिक परंपरा जपणारा शिमगोत्सव.
कोकणातील होली या सणाला शिमगा असं म्हणतात. शिमगा हा सण कोकणी माणसाचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. कोकणात मोठ्या प्रमाणावर साजरे जाणारे सण म्हणजेच शिमगा गणेशोत्सव. गणेशोत्सवानंतर प्रत्येक कोकणी माणूस शिमग्याची आतुरतेने वाट पाहतो. कोकणात हे दोन सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या सणासाठी सर्वच चाकरमानी आवर्जून गावी जातात. त्यामुळे या सणाला कोकणातील प्रत्येक घरात उत्सवाचे वातावरण असते. एरवी फक्त दोन माणसं असतात. कोकणातील घरं सणासुदीलाच आनंदाने भरून वाहतात. म्हणूनच शिमगोत्सवाविषयी सर्वांनाच माहिती असणं गरजेचं आहे. घरातील ग्रामदेवता घरात येणार याचा आनंद काही औरच असतो. गोडाधोडाचं नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. घरातील महिला ग्रामदेवता आस्थेने ओटी भरतात. गावातील प्रत्येक घरात पालखीत नेण्याचा सोहळा पार पडल्यावर पालखी नाचवणे हा उत्साहवर्धक कार्यक्रम करण्यात येतो. पालखी नाचवण्याचा प्रकार प्रत्येक गावाच्या परंपरेनुसार निरनिराळा आहे. त्यामुळे पालखी नाचवताना पाहण्यासाठी प्रत्येक गावाचे ग्रामस्थ इतर गावांमध्ये देखील जातात. काही ठिकाणी या निमित्ताने दशावतार, सिनेमा, भजन नृत्य, भजन कीर्तन अशा मनोरंजन गोष्टीचे आयोजन केले जाते. होली अथवा शिमगा फाल्गुन महिन्यात येतो. हा काळ कोकणातील शेतकऱ्यांसाठी निवांत असण्याचा काळ असतो. कारण यावेळी कोकणातील शेतीची सर्व कामे संपलेली असतात. शेतीची भाजणी करून पेरणीसाठी शेत तयार करून ठेवलं जातं. जून जुलै पावसाच्या आगमनानंतर पेरणी केली जाते. तोपर्यंत शेतकरी निवांत असतो. म्हणूनच पूर्वी कोकणात शिमगा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शिवाय कोकणात विविध देवांची मंदिरे आहेत. या निमित्त ग्रामदेवतेची पालखी काढून पूजा अर्चा करून सण साजरे केला जातो. असा जरी कोकणच्या शेतीचं प्रमाणात आज कोकणातील शेतीचे प्रमाण आणि स्वरूप पूर्वीप्रमाणे राहिले नसेल तरीही या सणाला तितकाच उत्साहाने आजही गावोगावी असतो. तर असं एका भावाने आपलं लिहिलेलं आहे. खूप छान, खूप मोठा लेख होता आणि तो वाचला आपण. विषय काय आहे भाऊ? ओके, कोकणी कार्टून्स. ओके, आपणच जिंकला आरती टी शर्ट. आणि तेच कमेंट्स आहेत जे आपल्या कमेंट्स म्हणजे रिस्पॉन्स आहेत. एक प्रश्न विचारला होता की कोकणाच्या परंपरा आणि सांस्कृतिक लोककलेबद्दल तुम्हाला काय वाटतं, आणि ह्याबद्दल खूप छान रिस्पॉन्स आलेत. तर ते रिस्पॉन्स मला असं वाटलं की आपल्यासोबत शेअर करावे. तो हा एक छोटासा विषय आहे. आपला विषय खूप महत्त्वाचा आहे, शेअर करा नक्कीच. मी कोकणी सूरज, नंतर पोस्ट करा प्लीज, मला वाचायचं आहे. ओके, करू आपण. रिस्पॉन्स खूप जास्त आहे त्यामुळे करू आपण, काही प्रॉब्लेम नाही. ओके, कोकण ही एक स्वर्गनगरी आणि या कोकणाच्या लाल मातीमध्ये आपल्या वाडवडिलांनी जपलेली लोककला, मग नमन असो, भजन असो, शक्तितुरा, भारुड अशा खूप लोककलांचा समावेश होतो. तर त्या कलेचा जोपासन हा एक संदेश तरुण पिढीला आहे. आणि परंपरेनुसार चालत असलेल्या आपल्या शिमगा सण अगदी कोकणचा खूपच थाटामाटात साजरा केला जातो. आणि आम्ही कोकणकर शिमग्या या सणापासून वंचित राहतो. ही एक खंत वाटते, परंतु काय करायचं, सुट्टी मिळत नाही, म्हणूनच जाता येत नाही. तर काही ना काही सांगून अगदी 2 दिवस तरी गावाला जातोच. तीच मजा वेगळी असते. आणि कोकणचे शिमगा सण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. असं एक आपल्या दादानी लिहिलं आहे. तर आपल्यापैकीच एक ते असतील, नाव मी कोणा सांगणार नाही. लेख भाई हवीशी. ओके, नमस्कार. आज नाही का कुठे शो? तर आज कोणताच शो नाही आहे. आज आपण एक कॉम्पिटिशन, एक स्पर्धा आयोजित केली होती, त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत लाईव्हमध्ये.
आपण एक भरघोस असा प्रतिसाद दिला होता. 176 समथिंग एक रिस्पॉन्स आपण पाठवले होते. तर त्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की कोकणातील परंपरा आणि सांस्कृतिक लोककलेबद्दल तुमच्या माहितीने थोडक्यात सांगा. तर ते रिस्पॉन्स आपण दिलेले आहेत आणि ते आपल्यापर्यंत पोचवत आहे मी वाचून, कारण खूप छान आपण लिहिले आहे सर्वांनीच. तर म्हटलं चला आपण हा रिस्पॉन्स आपल्यापर्यंत लाईव्ह, आता लाईव्हला जेवढे आहेत ते सर्व पाहत आहेत. 15 मिनिटं झालेली आहेत आणि हा व्हिडिओ पब्लिश करणार आहे. त्यानंतर अजूनही सपोर्ट आपला सर्वांचा भेटेल अशी आशा व्यक्त करतो. कमी जास्त होत आहेत लाईव्हला, काही हरकत नाही, कारण आज नमन शक्तिधुरा कार्यक्रम आपण आज दाखवत नाही आहोत, चर्चा करणार आहोत, एक विषय आपल्यापर्यंत मांडत आहोत. तर चला एक पुढचा विषय, पुढचं एक आपल्या दादाने लिहिलेलं आहे कोकण, शिमगा आणि आपल्या परंपरेबद्दल. तर त्याला थोडक्यात वाचूया. कोकणातील पारंपरिक लोककला, होली व शिमगा उत्सव हे कोकणाचे खरे उत्सव. या दोन्ही उत्सवासाठी इतका शेतकरी मोकळा असतो. भाताची लावणी संपली की घरोघरी गणपती येतात आणि भाताची कापणी मळणी संपताच शिमग्याचे म्हणजेच होलीचे वेळ लागते. कोकणातल्या या दोन सणांशी इतक्या इथल्या लोककला निगडीत आहेत. यामध्ये भात लावणी झाली, मग मन आतुरतेने कलगीतुरा म्हणजे शक्तितुरा, बालनाच ची सुरुवात होते आणि जणू पृथ्वीवर स्वर्ग निर्माण होतो. आणि दसरा दिवाळी होईपर्यंत शक्तितुरा ही कला सादर करतात आणि दिवाळी झाली की चालू होते ते कोकणची लोककला, अर्थात भौरंगी नमन. यामध्ये पण कलाकार आपली कला दाखवत असतात. संकासूर, खेले, गणपती, एक मिनिट कुठे गेलं ते, अरे पॅसेज कुठे गेला, वर खाली झाला वाटतं इथे. अरे यार खूप छान लिहिलं होतं त्यांनी, कुठे गेलं. हा, संकासूर, खेले, गणपती व मनाला भरू पाडणारी गवळण, तसेच विनोदी नाटक आणि काल्पनिक आणि ऐतिहासिक वगनाट्य दाखवला जातो. त्यामध्ये बोध घेण्यासारखं असतात. ओके. फाग पंचमीला होलीची सुरुवात होते आणि होली चालू असताना ओढ लागते ती गावदेवीच्या पालखीची. तिची जत्रा वगैरे असते. पालखी घरी येते आणि वर्षातून एकदा गावदेवी आपल्या घरी आपल्या भेटीला येते. तेव्हा ही परंपरा जपणं आणि तेथील लोककला जपता येतील याचा आपण विचार केला पाहिजे. कोकण हा एक पृथ्वीवरील सर्व स्वर्ग आहे, असं दादा लिहिलेलं आहे. खूप छान. नेक्स्ट रिस्पॉन्स आपण बघू. आपली कोकणची परंपरा जगात कुठेही पाहायला मिळणार नाही. शिमगा म्हणजे कोकणी माणसाचा जवळचा सण. लोक देवाला भेटायला देवलाच जातात, पण आम्ही आमचा देव भेटायला आमच्या घरी येतो आणि संपूर्ण वर्षभरात सर्वांचा राग रुसवा घालून सर्वांना एकत्रितपणे सण साजरा केला जातो, असे एका दादाने लिहिलेलं आहे. खूप छान. नमस्कार, माझे नाव विनय विनोद शिगम. ओके, आपण नाव घेणार नव्हतं, पण आता ज्याच्यात आहे तर आपण व्यक्त करून मांडू त्याच्यासोबत, त्या आपल्या विषयासोबत. माझ्या गावचे नाव वेहल आहे. माझ्या गावात सर्व लोक एकत्रित येऊन गणेशोत्सव शिमगा मोठ्या प्रमाणात पार पाडतात. कोकणातील पारंपरिक लोककला होली व गणेशोत्सव हे कोकणातले खरेखुरे उत्सव. या दोन्ही उत्सवासाठी इथला शेतकरी मोकळा असतो. भात लावणी संपली की घरोघरी गणपती येतात व भाताची कापणी मळणी संपतात शिमगा उत्सव म्हणजेच कोकणाच्या होलीचे वेध लागते. कोकणातल्या या दोन्ही सणाला इतक्याच
लोकांशी निगडीत आहेत. ॲक्च्युली हे वाटतं आहे मला रिपीट झालं असेल. एक कोणीतरी आहे की त्याने खूप मोठं लिहिलंय, वाचूया, आपल्यासाठी आहे. बाई बाई बाई, अरे पैसा. हे मी नंतर पाठवेन. हे संपता संपेना आहे असं आहे. चला वाचूया आपण. 6 माणसं आहेत आपली जी लाईव्ह पाहत आहेत. खूप मोठा आहे पॅरेग्राफ, दाखवतो तुम्हाला. ते एवढं लिहिलंय त्यांनी, कॉपी पेस्ट नाही आहे, कारण त्याच्यातले काही शब्द आहेत ते त्यांच्या मनातले आहेत. तर चला वाचूया आपण आणि आपल्यापर्यंत पोचवू. हे शेवटचं असेल, त्यानंतर आपण ब्रेक घेणार आहोत, जेवणाची वेळ झालेली आहे. चला आता हा मोठा एक पॅसेज आपण वाचूया. त्यांनी केलेलं, व्यक्त केलेलं आहे की कोणाबद्दल. तर ते 2 शब्द. तर सुरुवात करूया. खूप मोठा पॅसेज आहे. सर्वप्रथम अक्षय तुझे आभार की तू ही नवीन आगला वेगळा लॉटरी चालू केला आहेस. ओके, यातून कोकणाच्या परंपरा व संस्कृती यावर तुझे असेच प्रेम दिसून येते. खूप तुला शुभेच्छा. ओके, धन्यवाद. कोकणाच्या निसर्ग सौंदर्य इतकी येथील लोककला, लोकसंस्कृती पारंपरिक आणि विशाल आहे. कोकणी माणूस हा आपल्या प्रथा, परंपरा जीवापाड जपत आलेला आहे. निसर्गाशी आणि देवदेवतांशी असणारे त्याचे नाते आजही पूर्वीसारखे आहे. विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रवेशाने अनेक लोकसंस्कृतीचे आमूलाग्र बदल झाला असला तरीही कोकणी माणसाने मात्र आपली लोकसंस्कृती टिकवून ठेवली आहे. मनोरंजनाच्या साधनाची असणारी प्रचंड उपलब्धता लोकसंस्कृतीचा, लोककलेचा मार्ग ठरत असलेली तरीही कोकणकर या प्रमाणात मोठ्या प्रमाणात झालेले दिसत नाही. ओके, तेथील लोककला असणारी भक्ती जोड यासाठी महत्वाचे आहे. गावखेड्यातून शहरात गेलेला तरुण आपली परंपरागत संस्कृती शहरात संस्कृतीशी जोडून पाहतोय. त्यातून नागरिक आणि ग्रामीण या 2 संस्कृतीशी तुलना होते. त्यात पुन्हा शिष्ट संस्कृती आणि अज्ञानाची संस्कृती असे भेद प्रामुख्याने दिसतो. शहरीकरण, तांत्रिकरण यात गुडफटक्याचे तरुण आपल्या पारंपरिक मूल संस्कृतीपासून दूर जातोय. असे असले तरी त्यावर झालेले पारंपरिक सांस्कृतिक संस्कार तो पूर्णतः विसरत नाही. कोकणात मात्र यात वेगळेपण दिसते. रोजगारानिमित्त शहरात गेलेला तरुण गावाखेड्यात आपलेच अस्तित्व बदलताना दिसत नाही. आपल्या देवदेवतांची भक्ती तो तन्मयतेने करतोय. त्याच्या उत्सव प्रसंगी सादर केले जाणाऱ्या लोककलेत तो मोठ्या प्रमाणात सहभागी होतोय. भक्ती आणि आनंद यासाठी तो आपला परंपरा जपत लोककला तल्लीन होऊन जातोय. त्यामुळे कोकणातील लोकसंस्कृती असणाऱ्या लोककला आजही लोकप्रिय असलेल्या दिसतात. ओके, खूप छान लिहिले तुम्ही. कोकणातील नव्हे तर देशभरातील आणि देशाबाहेरील लोककला विज्ञान युगात खूप मोठी पिछेहाट होत असताना, त्याचे अस्तित्व लोप पावत असताना कोकणात जपत गेलेल्या लोककला आणि तेथील लोककलांना असणारा कोकणी जनतेचा लोकश्रेय हे तेथील लोकसंस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. कोकणातील गणेश उत्सव, शिमगोत्सव तसेच यात्रा उत्सव या देखील लोककलेचे सादरीकरण उत्साहाने आणि भक्तिभावाने होताना दिसते. खूप मोठं लिहिलंय. कोकणातील शेतकरी लावणीतून मुक्त झाल्यानंतर गणेश उत्सव येतो.
आणि भात कापणीनंतर शिमगा येतो. त्यामुळे मोकळा झालेला शेतकरी या लोककलेतील तल्लीन होऊन नाचतो आणि पाहतो. कोकणातील नमनखेले, दशावतार, जाकडी अशा लोककलांबद्दल जुखाड नृत्य, गझोड नृत्य, दुर्घटमय नृत्य आदी नृत्य केला जातात. ओके, याबद्दल मला सुद्धा माहिती नव्हती. खूप छान लिहिलं दादानी या. दशावतार, नमन खेले या लोककलेतील पारंपरिक वेशभूषा आणि देवदेवतांचे प्रवेश आजच्या विज्ञानातील युगात त्याची प्राचीनता दाखवणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील नमन, जाखडी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दशावतार ह्या पारंपरिक लोककला तेथील लोकसंस्कृती लोकश्रय मिळालेला आहे. ओके, रत्नागिरी जिल्ह्यात नमन खेले या लोककला लोकप्रियता मिळाली आहे. याविषयी आख्यातिका सांगितली जाते की कुणबी समाज शेतकरी बरोबर कालवे विहिरी खोदण्याचे कष्टप्रधान काम करत असते. या कष्टाने आलेले शीण घालवण्यासाठी ते मुक्तपणे संतांची अभंगवाणी गात असतो. स्वरचित गीतेही गात असतो. प्रचंड प्रसंगी काही ठराविक प्रयास करत सहभागी समाजात रिजवले असतात. त्यांच्या या कृती हळूहळू वाद्य वेशभूषांचा समावेश झाला आणि मग खेळ्यांची निर्मिती झाली. या दादानी पूर्णपणे खूप छान लिहिलंय, कारण खूप छोटं दिसतं त्यामुळे वाचण्यात थोडंसं हे होतंय, पण जे काय लिहिलंय खूप मागून सुरुवातीपासून म्हणजे नमन कला कशी सुरुवात झाली, शक्ती तुरा, दशावतार, भारूड त्याबद्दल पूर्णपणे लिहिलेला आहे. हा लेख मी स्टेटसला टाकणार आहे थोड्या टायमाने झालेला आहे. मग खेळांची निर्मिती झाली, मग त्यात रचनांचे भर पडून विशिष्ट कृतीबंध निर्माण होते गेला. आज नमनाचे प्रतिखेले आणि वस्तीचे खेले सादर करण्याची प्रथा दिसते. कुटुंबातील आनंददायक सुखदायक घटना एकत्र साजरी करण्यासाठी वस्तीने खेळ सादर करतात. ही तर होली या सणाचं निमित्त सादर करणारे प्रथा रूढी झाली आहे. होली पौर्णिमेच्या दिवशी गावात कलावंत त्या गावचे प्रमुख व्यक्तीच्या अंगणात एकत्र जमतात. विशिष्ट वेशभूषा करून हे लोक खेडे म्हणून प्रसिद्ध झाले आहेत. यजमान स्त्रिया यांचा गंध लावते. ओके सॉरी आरती ओवाळते. त्यानंतर खेले गायन वादन करतात आणि घरोघरी जाण्यासाठी बाहेर पडतात. काही गावांमध्ये गावात फिरण्यासाठी कौल करून खेले बाहेर पडतात. खेळांसाठी देवतेकडून परवानगी घेतली जाते. स्थानेवर थाप मारली जाते. ग्रामदेवतेच्या पालखीमधून मागून खेले बाहेर पडतात. ग्रामदेवतेचे खेले असलेले त्यांचे घरोघरी सुरुवात होते. रामायण महाभारतातील घटना प्रसंगावर आधारित गीते म्हणजे गायन गात असतात. त्यावेळी संकासूर कोलीन अशी सोंगे नाचवत असतात. शेवटी आरती होते. यजमानाने दक्षिणा मानपान दिल्यावर खेले त्या कुटुंबावर भरभराट होऊ दे असा आशीर्वाद देतात. नमन खेले या लोकनाट्य प्रकार पूर्वीधर व उत्तराधर अशा 2 भागांमध्ये विभागला जातो. पूर्वीधरच्या पहिल्या भागात रूढ व प्रथिनियत देवदेवतांना नमन केले जाते. ग्रामदेवता, सीमेवरील देव, 5 पांडव, सप्तऋषी, 7 समुद्र, गुरु, रावण व प्रक्षक यांनाही वंदन केले जाते. नमन खेळ्यांच्या आरंभी 12 नमने सादर करण्याची प्रथा आहे. ही नमने गाऊन सादर केले जातात. आरंभाच्या 12 नमनानंतर रंगमंचावर गणपती या पात्राने आगमन होते. खूप छान लिहिले दादानी. गणपती पूजन व नाट्य प्रसंग नमन खेळातील एक विधी नाटक असते.
सर्व कलांची देवता असणारी गणपती कोकणातील समाजातील श्रद्धा आहे. नमन केल्याच्या पूर्वार्ध अर्थात गवळण, मावशी, कृष्ण, पेंध्या, सुदामा यांचे नाट्य व श्रीकृष्ण अवतार दर्शन होते. प्रस्तुत नाटक प्रसंगी मावशी हे पात्र विनोद निर्मिती करते. नमन खेळताना उत्तरार्धात म्हणजेच अख्यात नाटक होय. या नाटकांचे कथान रामायणादी महाकाव्य, भागवतावादी पुराणे, लोककथा, दैवतकथा किंवा ऐतिहासिक मिथककथा आधारित पूर्णपणे काल्पनिक असते. ही कथानके सृष्टी प्रवृत्तीमधील संघर्ष साकार करताना दृष्टीचा विध्वंत व सृष्टीचा विजय यावर प्रतिबंध साकारतात. त्याकरता हे आदर्श भारावले आणि उच्च नीतिमत्ता, शौर्य, आदर्थ या सुगुणांनी युक्त नाटक काल्पनिक यातील श्रीपात्राने परंपरेने काल्पनिक गुणांची युक्त असतात. परंपरांशी एकरूप झालेली ही लोककला त्यामुळे आधारित करता या कलेशी फारशी आलेली नाही. गावातील रंगदेवतांना या नमन कलेत जाते, तसेच ते रावणालाही केले जाते. यातील येथील पारंगत संस्कृतीची ही लोककला एकरूप झालेली दिसते. चांगले आणि वाईट यावर या लोककलेतून भाष्य केले जाते. यातून भक्ती आणि रंजनासोबत प्रबोधनी असा लोककलेचा दुहेरी हेतू होता. धन्यवाद. हे एवढं खूप छान दादाने लिहिलेलं आहे. याच्यात काही चुकून वाचलं असेल, मिस्टेक झाली असेल तर क्षमस्व. कारण 8 ते 9 तास लॅपटॉपवरती होतं आणि आता परत लॅपटॉपवरती आहे, तर वाचताना शब्द मागे पुढे झाले असतील. तर खूप छान असं लिहिलंय आणि खूप छान आवड झाली निर्माण होते सर्वांनाच आपल्या लोककलेबद्दल. खूप छान लिहिलंय असं. शेवटचं एक घेतो आणि आपला हा लाईव्ह इथेच संपवतो. हा पार्ट 1 असेल. पार्ट 2 आपण लवकरच जसा वेळ भेटेल तसं आपण सादर करू लाईव्ह मध्येच. तर नक्की सर्वांनी लाईव्ह या. जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचवत जा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळत जाईल. शेवटचा घेतो, वाचतो. कोकणातील पारंपरिक लोककला आपला शिमगा आणि गणपती हे कोकणातील सर्वात मोठ्या प्रमाणात साजरे केले जाणारे उत्सव आहेत. या दोन्ही उत्सवांसाठी परप्रांतातून आपल्या गावी एक खरा कोकणी माणूसच जातो. गर्दी कितीही असो, कोकणी माणूस जाणार म्हणजे जाणार. गणपतीत लावणी झाली की आणि शिमगा भात कापणी झाल्यानंतर येतो. नवीन कॅलेंडर घरी आणला की कोकणी माणूस हे 2 सण केव्हा आहेत हे बघतोच. आपली संस्कृती, लोककला म्हणजेच नमन, शक्तितुरा, जाकडी, दशावतार अजूनही खूप सारे आहेत. वाडवडिलांनी जोपासत आलेली ही परंपरा आणि आपली लोककला ही आपण कोकणी परंपरा आजच्या मॉडर्न पोरांना लोकांना जपायला नाही आवडत. ओके, त्यात आता सध्या या मोसमात चालत असलेली लोककला म्हणजे नमन, अर्थात कोकणचे खेळे. दादानी शेवटला एक असं लिहिलंय, ओके, असं लिहिलंय की मॉडर्न पोरांना लोकांना जपायला आवडत नाही. पण हे जे काय शेवटचं वाक्य आहे दादांचं, कोण लिहिलंय मलाही माहित नाही, पण लिहिलंय की आपली कोकणची पारंपरिक लोककला आताच्या मॉडर्न पोरांना लोकांना जपायला आवडत नाही. का नाही आवडत? कारण ती लोकांपर्यंत पोचत नाहीये. ती पोचवण्याचं काम आम्ही करतोय. आपल्यासारखी युट्यूबर्स मंडळी आहेत. आपण जे नमन असतं, शक्तितुरा असतो, भारुड असतं, भजन असतं, तिथे जाऊन आम्ही छोटे मोठे काय हो ना परमिशन घेऊन जे काही व्हिडिओज आपल्यापर्यंत पोचवतोय. नमनामध्ये असते तर नमनाचा हंगाम आहे, नमनाचा सीझन आहे, नमनाचा मोसम आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अवतार असतात. कृष्ण अवतार आहेत, नवीन नवीन एंट्रीज असतात. घोड्यावरून एंट्री असते किंवा राक्षसांची एंट्री असते, विष्णुदेवांची एंट्री असते, किंवा एक छोटासा मुलगा आपला जो नवीन पिढीतील एक यंग मुलगा, युवा मुलगा
ढोलकी वाजवत असेल किंवा झांज वाजवत असेल, तर तो आम्ही आपल्या लोकांपर्यंत, आपल्या लोककलेपर्यंत पोचवत आहे. हे छोटंसं काम आम्ही आपल्या पद्धतीने आम्ही करत आहोत. तर हे मी या जे कोणी लिहिले त्यांना सांगू इच्छितो, की मॉडर्न जमाना जरी असला तरी आपली लोककला आपण पुढे घेऊन जातोय. या यूट्यूबच्या माध्यमातून हा प्लॅटफॉर्म आपल्याला दिलेला आहे. त्या प्लॅटफॉर्मचं मी असेल किंवा माझ्या सोबत असलेले आपले यूट्यूबर्स मंडळी असतील, जिथे कुठे कार्यक्रम असतील तिथं परमिशन घेऊनच आम्ही शूट करतो आणि परमिशन घेऊनच ते व्हिडिओ पब्लिश करत असतो. आमच्या व्यतिरिक्त कोणी असू शकतं की ते बिना परमिशन व्हिडिओ टाकत असतील, तर तो त्यांचा लुकआउट आहे, त्याला आम्ही काही करू शकत नाही. पण आम्ही जी लोककला जपत आहोत ती पूर्ण मनापासून जपत आहोत. मी स्वतः ज्या कार्यक्रमाला जातो त्या कार्यक्रमच्या मंडळाशी, त्या आयोजकांशी प्रथमतः बोलणं करतो. परमिशन असेल तर आम्ही तिथे जाऊन व्हिडिओ शूट करतो आणि त्यातील काहीतरी आपण घेऊन जातोय. तो एक 3 तासाचा कार्यक्रम असतो आपला लोककलेचा, पण त्यातून एक नवीन काहीतरी आपण घेऊन जात असतो नेहमीच. आपल्या चॅनलचे शॉर्ट व्हिडिओ पाहत असाल आपण, त्यात काहीतरी नवीन आहे, नवीन देण्याचा प्रयत्न नक्की करत असतो आपण. मी असेल किंवा माझे सहकारी असतील, आपल्या कोकणातील जी लोककला जपण्याचा प्रयत्न करत आहे. हा कंटेंट कंटेंट आमचा नाही आहे, हे आपला आहे, आपल्या लोककलेचा आहे, आपल्या संस्कृतीचा आहे. कारण कंटेंट ह्याचा स्वतःचा माझा काही नाही, कारण मला सुद्धा जास्त असं काही व्हिडिओज बनवता येत नाहीत, काम असतं वगैरे काही. पण हा आपली जी लोककला, सांस्कृतिक वाडवडिलांनी जी जपलेली एक लोककला आहे, तो ती लोककला आपण आपल्या पुढील पिढीपर्यंत, जसं आपण दादाने म्हटलं की मॉडर्न जमाना आहे आणि ही पिढी आतापर्यंत, आता याच वर्षी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की संगमेश्वर तालुका असेल, गुहागर असेल आणि असंख्य असे तालुके आहेत, सर्वांचेच नाव घेत आहे. पण मुंबई रंगमंचावरतील हाऊसफुल कार्यक्रम टोटली 8, 9 ते 10 असतील माझ्या माहितीप्रमाणे. पण कार्यक्रम लागलेत खूप एकाच महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये, आता सुद्धा या फेब्रुवारीमध्ये पण खूप सारे कार्यक्रम आहेत. नमन हे कार्यक्रम लागतात आणि रसिक प्रेक्षक उदंड प्रतिसाद देत आहेत. नमन असेल, भारूड असेल, भजन असेल, काही असो, रसिक प्रेक्षक येत आहे कारण त्यांच्यामध्ये एक उत्सुकता आहे काहीतरी नवीन घेऊन जाण्याची. कारण सर्वांनाच माहिती आहे नमनमध्ये काय असतं, शक्तिधुरामध्ये काय असतं, आणि हे सर्व पाहायला नक्की रसिक प्रेक्षक येतो. कारण आपण सर्व आहोत रसिक प्रेक्षकांमुळेच आहोत आणि जी आपली लोककला आपण सादर करत आहोत ती खूप छान पद्धतीने सादर होते. तर या व्हिडिओ मार्फत मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा 2025चा वर्ष आहे. नमन कला असेल, शक्तितुरा असेल, भारूड असेल आणि भजन मंडळ असतील आणि आपले असंख्य असे कोकणातील संस्कृती जपणारे सण असतील आपले, तर सर्वच मंडळींना मी या 2025च्या सर्वच कोकणातील लोककलेच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. हा पार्ट 1 आहे. पार्ट 2 लवकरच आपण लाईव्ह करणार आहोत. धन्यवाद.